आयच्या इन्स्टंटच्या जमान्यातय संगीताच्या मळार रियाजाक पर्याय ना. लोकांच्या थेट काळजात सुवात मेळोवपाची आसत जाल्यार सकाळी रियाज केलो आनी सांजे सादरीकरण केलें अशें करून जावचें ना. शॉर्टकट न्हू, दीर्घ काळाचो रियाजच कलाकार घडयता. ज्येष्ठ गायक आनी संगीतकार भाई शेवडेन सांगलें. तांबोसे पेडणेच्या श्री गुरुकृपा संगीत संस्थेचे वतीन तोरशे पेडणेच्या प्रगती BEd कॉलेजीच्या हॉलात आयतारा गुरुपूजन जालें. सकाळच्या वेळार गुरुवर्य नारायण उर्फ नाना आसोलकराच्या शिष्यांचें गायन जालें. सांजे गोंयची अणभव संपन्न गुणी अभिनेत्री नूतन पेडणेकाराक रंग सौदामिनी हो पुरस्कार भेटोवन तिचो भोवमान केलो. सत्कारा वेळार भाई शेवडे उलयतालो. आर्थिक स्थिती काय असेल तो विद्यार्थी आपल्या गुरुला जे त्याच्या संसारासाठी लागणारे सगळे साधन सुविधा पुरवू शकेल का, तरच तो गुरु त्याला शिकवू शकेल. मग त्याला 20, 25, 50, 100 विद्यार्थी शिकवणं भाग पडेल. पण प्रत्येकाकडनं ठीक आहे की आपला संसार चालवायचा आणि ही कला पुढे नेली. करता करता हा विषय हायस्कूल कॉलेज लेवलवर झाला. क्लासला निदान 1 तास तरी मिळायचा, आठवड्यातनं 2 दिवस किंवा 3 दिवस. आता तर ती लेक्चर पद्धत नाही. मला हे बोलायचं एवढ्यासाठी आहे की हा तुमची कला साधनेचा विषय आहे, तो रियाजापर्यंत सीमित झाला. आणि आता तर पाहायला असं मिळतंय की रियाज सुद्धा काल पाहिजे आहे. इन्स्टंट पाहिजे आपल्याला. आता एक गाणं शिकवायचं गुरुने आणि संध्याकाळी तुमच्या कुठेतरी पेश करायचं. मित्र, मला एवढंच प्रामाणिकपणाने नमूद करायचं की हे एवढं सोपं नाही. ज्यावेळी साधना दिवसातले 10-12 तास सातत्यानं बराचसा कालपर्यंत तो कलाकार ज्यावेळी तो रियाज करायचा, साधना करायचा, त्यावेळी त्या स्वराचं अस्तित्व आपल्याला दिसायचं, जाणवायचं. ज्येष्ठ नाट्यकर्मी विठ्ठल उर्फ काका प्रभुदेसाय, पेडणेचो आमदार प्रवीण आर्लेकार, ज्येष्ठ संगीतकार नारायण आसोलकार, ज्येष्ठ संगीतकार आणि गायक दामोदर उर्फ भाई शेवडे आणि हेर मानेस्तांचे हजेरेत नूतन पेडणेकाराचो भोवमान केलो. कितलोसोच तेंप आपल्या सहज सुंदर अभिनयान गोंयची रंगभूमी टवटवीत करपी ज्येष्ठ आणि प्रतिभावंत अभिनेत्री नूतन पेडणेकारान मन मेकळेपणान मनोगत उक्तायलें. काळजाच्या कुरकुटातले वास्तववादी अणभव आयकयले. पण त्याचं ऐकायला वाईट वाटायचं मला कसं नाही नृत्याची पाठ नाही. आता कळलं की म्हणजे काय असतं. आणि पूर्वीची मुलं कशी हिंडवायची, आताची मुलं नाही. हे नूतन ताई येईल अरे नूतन ताई येईल तशी. त्या मुलांचं सुद्धा किती कौतुक करावं असं वाटतं. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा स्टेजवर चढायला सुद्धा घाबरायचो. पण आता लहान लहान छोटी छोटी नाना असं करायची मुलगी त्यांच्याकडे नाटकाला काम करते तेव्हा साडीला धरून नांदी म्हणायची. आता किती गाणी त्याचं कौतुक करणं हे तर मोठं आहे. ही मुलं आता अगोदरच्या काळात कसं नाटक करायचे, स्त्री भूमिकेसाठी पुरुष कलाकारच अग्रेसर व्हायचे. पण आता तसं नाही. आता समाज फार पुढे गेलेला आहे, समाज फार बदललेला आहे. आता त्या नाटकासाठी लिहायचं सांगतात, त्यामुळे नाटकाला पब्लिक जास्त असतं. जेव्हा मला पहिल्यांदा नाटकाची भूमिका स्टेजवर चढले त्यावेळी माझ्या पाय थरथरायला लागले. भाषण पण विसरून गेले, कसं काय बघायचं ते पण आठवलं. तशीच आतमध्ये गेले. चंद्रकांत खलप पहिलीचे डायरेक्टर ते म्हणाले, अगो बस गो एक तर चिरोटे घातलेले खायचो, बस गो आले कसे तरी लोकांना नाही बघितलं असं खाली बघ आणि भाषण बोलते झालं. नाटक माझं सक्सेसफुल झालं. दुसऱ्या दिवशी लोकांना बरं म्हणून काम करतात, सुंदर काम करतात, असे मला शब्द त्यांचे ऐकायला आले. परत दुसरी नाटक निघाला आणि पैसे मिळायला लागले. त्याच्या नाटक मला आणखीन पैसे मिळणार. मग मी ते म्हणून काहीतरी चीजवस्तू खरेदी करणार, घरात आणणार, असं करून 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 मी आता शिकलं होते. आणि त्या उपरांत रंगले ते नाना आसोलकराच्या शिष्यांचे गायन आणि भाई शेवडेची मैफल. आमी पुंजावया तेतूंतले कांय मनसोक्त खीण. Namaste.
गोवा 365 खातीर संदीप कामुलकार, जवाहर बर्वे आणि शिवानी सांगेलकार.